that as to make our Goa a Swayambhurna Goa, a Viksit Bharat. Jai Hind, Jai Goa. माननीय सदस्य आमचे जे चेंगराचेंगरी जावन लोक जे लायफ लूज जाल्या लयराई देवी जात्रेक श्रीगांव आरपोरा फायर इन्सिडेंट अँड ह्युमन लायफ लॉस्ट इन रोड ॲक्सिडेंट आम्ही सगळ्यांनी एक मिनिट उभे राहून शांतता पाळली. Thank you.